नमस्कार विद्यार्थ्यांनो, इलेक्ट्रोकेमिस्ट्रीच्या चौथ्या लेक्चरमध्ये आपलं स्वागत आहे. आणि या लेक्चरमध्ये आपण जो पॉईंट बघणार आहे दॅट इज द थर्मोडायनामिक्स ऑफ द गॅल्व्हॅनिक सेल. हा आपल्याला इथं बघायचा आहे की जेव्हा आपण एखादा गॅल्व्हॅनिक सेल बघतो त्याच्यामध्ये काय होतं की दॅट इज द केमिकल एनर्जी इज कन्वर्टेड द इलेक्ट्रिकल एनर्जी. आणि ही जी इलेक्ट्रिकल एनर्जी तयार होते ह्या इलेक्ट्रिकल एनर्जीच्या फॉर्ममध्ये किती वर्क हे तिथं डन होत आहे. कारण आपण थर्मोडायनामिक्स हा पार्ट बघतो तर थर्मोडायनामिक्समध्ये आपण कन्सेप्ट बघितली दॅट इज अ कन्सेप्ट ऑफ वर्क. आणि एनर्जी जी असते ही इथं मिळते आपल्याला दॅट इज अ इलेक्ट्रिकल एनर्जी. अँड दिस इलेक्ट्रिकल एनर्जी इज इन द फॉर्म ऑफ वर्क. आपण कसं डिफाईन करू शकतो हे आपल्याला या ठिकाणी चेंज बघायचं आहे. तर अकॉर्डिंग टू दिस द इलेक्ट्रिकल वर्क जे असतं दिस इलेक्ट्रिकल वर्क इज नथिंग बट द प्रोडक्ट ऑफ द अमाउंट ऑफ चार्ज pass into the cell potential. म्हणजे ती जी पर्टिक्युलर बॅटरी आपण तिथे यूज करणार आहे जिथं सेलचं पोटेन्शियल आपण मेजर करणार आहे की तिथं ती पर्टिक्युलर बॅटरी जी आहे ही काही अमाऊंट ऑफ जी पोटेन्शियल आहे हा पोटेन्शियल त्या ठिकाणी तयार होतोय. आणि मग हे पोटेन्शियल तयार होताना की त्याच्यामध्ये जी केमिकल रिॲक्शन होते तर ते केमिकल रिॲक्शन मध्ये किती पोटेन्शियल आपल्याला तिथं आउटपुट म्हणून मिळणार आहे तर तो पोटेन्शियल आणि त्याचा जो चार्ज पास केलेला आहे म्हणजे इलेक्ट्रिसिटी जी पास केलेली आहे तर त्याच्या दोन्हींचा जो प्रॉडक्ट आहे दिस प्रॉडक्ट इज नथिंग बट दॅट इज अ इलेक्ट्रिकल वर्क याला असं म्हणत असतात. तर आता ही जी इलेक्ट्रिसिटी म्हणजे दॅट इज अ फ्लो ऑफ इलेक्ट्रॉन आणि दिस इज द पोटेन्शियल की इलेक्ट्रॉन फ्लो होणे आणि त्याच्यामधनं जो पोटेन्शियल आहे तो मिळणे ह्यांचा जो प्रॉडक्ट आहे दिस द इलेक्ट्रिकल वर्क आपण असं म्हणत असतो. आता द चार्ज पास जो असतो की जे चार्जेस आहेत त्या पर्टिक्युलर प्रोसेसमध्ये तर आपल्याला माहिती की चार्जेस आर नथिंग बट that is measured in the by means of the charge has the unit the Faraday and number of moles of electron. कारण 1 मोल ऑफ इलेक्ट्रॉन असेल तर 1 फॅरेडे चार्ज एवढा असतो. आणि जर मेनी नंबर ऑफ मोल्स ऑफ इलेक्ट्रॉन असेल सो हिअर द नंबर ऑफ मोल्स दॅट इज एन याच्याने आपण जर मल्टिप्लाय केलं सो दिस इज द चार्ज इज कॉल्ड एज दॅट इज चार्ज पार्ट इज द एन एफ. म्हणजे काय दॅट इज अ फॅरेडे इज द चार्ज अमाउंट ऑफ चार्ज फॉर द 1 मोल ऑफ इलेक्ट्रॉन आणि दिस इज द नंबर ऑफ मोल्स ऑफ इलेक्ट्रॉन ने मल्टिप्लाय केलं तर टोटल चार्ज जो आहे ते अमाउंट ऑफ चार्ज आपण पास केलेला आहे तो त्या ठिकाणी आपल्याला मिळत असतो. आता इथं ही जी व्हॅल्यू आपण या इक्वेशन मध्ये पुट केली सो वी कॅन राईट हिअर द इलेक्ट्रिकल वर्क इज नथिंग बट दॅट इज अ एन into F into that is a cell potential that is called as the E cell. आपण या ठिकाणी म्हणजे that is the potential of this particular cell याला आपण म्हणत असतो. आता according to the Gibbs here this equation जे इलेक्ट्रिकल वर्क आहे हे गिब्स एनर्जी शी रिलेटेड असतं. आपण केमिकल थर्मोडायनामिक्स चॅप्टर मध्ये बघितलेलं आहे की दॅट इज द व्हॅल्यू ऑफ डेल्टा जी इज द निगेटिव्ह. सो द प्रोसेस इज द स्पॉन्टेनियस प्रोसेस असं आपल्याला म्हणता येत असतं की एखाद्या रिॲक्शनची जी स्पॉन्टेनिटी असते ती स्पॉन्टेनिटी डिफाइन करण्यासाठी द गिब्स एनर्जी ही जी एक टर्म आहे याचा वापर केला जात असतो. कारण या गिब्स एनर्जीचा वापर करून आपण ज्या थर्मोडायनामिक प्रॉपर्टीज आहेत दॅट इज अ एन्थाल्पी आणि एंट्रॉपी अँड टेम्परेचर कोणाचं सिस्टीमचं हे यूज करून ही गिब्स एनर्जी कॅल्क्युलेट करू शकतो. आणि ह्या गिब्स एनर्जीला जी व्हॅल्यू असते दॅट इज आयदर इट इज पॉझिटिव्ह सो इट इज अ नॉन स्पॉन्टेनियस प्रोसेस, इट इज झिरो सो इट इज इक्विलिब्रियम अँड निगेटिव्ह मीन्स इट इज अ स्पॉन्टेनियस प्रोसेस. तर मग जर आपण इथं जर यूज करतोय तर आपण बघतोय गॅल्व्हॅनिक सेल आणि आपल्याला माहिती द गॅल्व्हॅनिक सेलची डेफिनेशन काय आहे की दॅट इज द स्पॉन्टेनियसली द केमिकल एनर्जी इज कन्वर्टेड टू द इलेक्ट्रिकल एनर्जी. So therefore this chemical energy is electrical energy. So this process is a spontaneous. And जर process spontaneous आहे तर what is the value of delta G is the negative. So here we should be compare this electrical work with this delta G. So therefore negative delta G is equal to the electrical work असं त्याने compare केलेलं आहे. कारण for the galvanic cell the electrical work is the spontaneous and for spontaneous delta G has the negative value. That is the change in a Gibbs energy is a negative. So now put down this value that is so what we get that is a negative delta G is equal to NF E cell. याप्रमाणे आपण इक्वेशन पुट अप करू शकतो. निगेटिव्ह साइन चे इकडे ट्रान्सफर करतो. सो देयरफॉर डेल्टा G is equal to minus NF E into the cell and therefore this equation is used to check the process that is the spontaneity of the particular process. की जी पर्टिक्युलर प्रोसेस होत आहे ह्या पर्टिक्युलर प्रोसेस मध्ये जो गिब्स एनर्जी आहे ही गिब्स एनर्जी तुम्हाला दाखवते की प्रोसेस
म्हणजे तो जो प्रोडक्शन होत आहे तिथे वर्क जे होत आहे हे स्पॉन्टेनियसली वर्क होत आहे की नाही होते. जर स्टँडर्ड कंडिशनचा विचार केला, सो फॉर स्टँडर्ड कंडिशन वी शुड बी राईट डेल्टा G0 इज इक्वल टू -NF E0 ऑफ सेल. स्टँडर्ड कंडिशनच्या बाबतीत आपण ऑलरेडी डिस्कस केलं थर्मोडायनामिक्स चॅप्टरमध्ये सुद्धा, की वेन द टेम्परेचर इज द 298 केल्विन, प्रेशर इज द 1 बार और 1 ॲटमॉस्फेरिक प्रेशर. तर अशा वेळेची जी कंडिशन आहे, देअरफॉर दिस इज द स्टँडर्ड कंडिशनला सुद्धा द गिव्स एनर्जी चेंज इज दॅट इज द स्टँडर्ड पोटेन्शियल ऑफ द सेल यूज फॉर द डिटर्मिनेशन ऑफ दिस चेंज इन गिव्स एनर्जी. आता इथं जे आपल्याला नेक्स्ट पॉईंट जे बघायचे, दॅट इज व्हॉट इज द प्रॉपर नेचर ऑफ द दिस गिव्स एनर्जी अँड ई सेल, हा आपल्याला या ठिकाणी चेक करायचं आहे. आता हे इक्वेशन मला जर रिअरेंज करायचं असेल तर याला रिअरेंज करताना मी लिहू शकतो दॅट इज E0 ऑफ द पर्टिक्युलर सेल इज इक्वल टू, नाउ दिस टू व्हॅल्यूज गोज टू दिस साइड अँड देअरफॉर डेल्टा G0 अपॉन NF अँड द व्हॅल्यू इज बिकम्स नाउ निगेटिव्ह. आता ही जी पर्टिक्युलर प्रोसेस आहे याच्यामध्ये काय दाखवलंय की दॅट इज अ डेल्टा G0, दॅट इज अ चेंज इन अ गिव्स एनर्जी इज द एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टी. Now, what is the meaning of extensive property? The extensive property which is depend upon the amount of substance. Amount of substance. Chemical thermodynamics मध्ये आपण बघितलं आहे की extensive, the properties of system are of the two types, extensive property and intensive property. So therefore this property, that is a change in a Gibbs energy under the standard condition, the Gibbs energy is changes with respect to the change in a amount of substance. म्हणजे आता जर आपण हे इक्वेशन घेतलं दॅट इज अ डेल्टा G इज इक्वल टू -NF E सेल, या इक्वेशन मध्ये जर इथं सेल पोटेन्शियल किंवा नंबर ऑफ मोल्स जर वाढले, सो नंबर ऑफ मोल्स इंक्रीजेस, ऑब्विसली द गिव्स एनर्जी इज ऑल्सो इंक्रीजेस. म्हणजे जर या इक्वेशनला मी जर 2 ने मल्टिप्लाय केलं, तर यांची किंमत जर 2 ठेवली तर ऑब्विसली डेल्टा G ची किंमत पण ट्वाइस होऊन जाईल. म्हणजे काय की गिव्स एनर्जी चेंज इज वन ऑफ द एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टी, की जेवढा अमाऊंट ऑफ सबस्टन्स चेंज झाला तेवढा गिव्स एनर्जी सुद्धा वाढते. याचे एक एक्झाम्पल सुद्धा आपण बघितलेलं आहे की समजा एखाद्या वस्तूचं वजन मोजतोय, तर वजन मोजताना जर त्या वस्तूचं वजन मोजताना वस्तूची प्रमाण वाढवलं तर त्याचं वजन सुद्धा काय होतं वाढतं. म्हणजे मास इज द वन ऑफ द एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टी, व्हॉल्यूम इज ऑल्सो एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टी. सो देअरफॉर इफ द व्हॅल्यू ऑफ डेल्टा G इज डबल्स, मी जर समजा डेल्टा G जर डबल केला, मग डेल्टा G डबल केव्हा होईल जेव्हा नंबर ऑफ मोल्स डबल केले. So here, if these values are double, so what is the E0 cell? So E0 cell is written as -2 into delta G0 upon 2 times NF. ह्याप्रमाणे मी हे इक्वेशन पुटअप करू शकतो. पण इथं जर आपण हे इक्वेशन बघितलं तर ह्या इक्वेशन मध्ये जरी डेल्टा G चेंज होत आहे विथ रिस्पेक्ट टू द चेंज इन नंबर ऑफ मोल्स, पण इथं E0 सेल जो आहे 2 becomes cancel and now again we get the E0 cell is equal to निगेटिव्ह डेल्टा G0 अपॉन NF. म्हणजे तुम्हाला असं दिसून येईल की अमाऊंट ऑफ सबस्टन्स जरी बदलला तरी जी E0 ची सेल आहे ती E0 सेलची किंमत ही बदलत नाहीये, ती जशीच्या तशी राहते. तुम्ही इथं कितीही प्रमाणे अमाऊंट ऑफ सबस्टन्स टाका ते कॅन्सलच होणार आहेत. म्हणून आपण असं म्हणू शकतो की E0 डज नॉट डिपेंड अपॉन द अमाऊंट ऑफ सबस्टन्स. म्हणजे अमाऊंट ऑफ सबस्टन्स चेंज केल्यानंतर E0 सेलच्या किमतीवर काहीच बदल होत नाही. देअरफॉर वी कॅन से दॅट E0 सेल is the intensive property. Intensive property म्हणजे काय की द प्रॉपर्टी विच डज नॉट डिपेंड अपॉन द अमाऊंट ऑफ सबस्टन्स. जसं आपण एक्झाम्पल घेतलं होतं केमिकल थर्मोडायनामिक्स चॅप्टर मध्ये मेल्टिंग पॉईंट अँड बॉइलिंग पॉईंट, की तुम्ही स्मॉल अमाऊंट ऑफ वॉटर घेतलं तरी त्याचं मेल्टिंग पॉईंट हा बॉइलिंग पॉईंट हा 100 डिग्री सेल्सिअस असेल, लार्ज अमाऊंट ऑफ वॉटर घेतलं तरी त्याचं बॉइलिंग पॉईंट 100 डिग्री सेल्सिअस असेल. म्हणजे द प्रॉपर्टी विच डज नॉट डिपेंड अपॉन द अमाऊंट ऑफ सबस्टन्स, देअरफॉर दिस इज कॉल्ड एज द इंटेन्सिव्ह प्रॉपर्टी. And in this way, this is the thermodynamic relation between the galvanic cell. याच्यामध्ये आपण बघितलं that is a relation for the work. पण आता याच्यामध्ये जो आपल्याला पुढचा पॅसेज पार्ट बघायचा आहे की this part is the one of the standard potential आणि equilibrium constant याच्यातलं रिलेशन आपल्याला इथं बघायचं आहे. So the standard potential and equilibrium constant. And the value of equilibrium constant, that is a K. याच्यातलं इक्वेशन बघायचं आहे. का रिलेशन बघायचं आहे हे पण सांगून देतो. कारण आपल्याला या पर्टिक्युलर सेल मध्ये प्रोसेस पाहिजे, दॅट इज अ केमिकल एनर्जी इज कन्वर्टेड टू द इलेक्ट्रिकल एनर्जी. केमिकल एनर्जी म्हणजे काय, दॅट इज द केमिकल रिएक्शन इज फोर्स टू बी इज टेक्स प्लेस. दॅट पर्टिक्युलर रिएक्शन मध्ये काय रिएक्शन दिसून येईल. आणि रिएक्शन आला म्हणजे काय की देअर इज अ चान्सेस फॉर द रिएक्शन इज कन्वर्टेड टू द प्रोडक्ट
देअरफॉर आयदर इट मे बी द प्रोडक्ट मे बी कन्वर्टेड टू द रिएक्टंट, की ती रिएक्शन प्रोग्रेस होते की नाही होते, म्हणजे त्या रिएक्शनला वे कोणता आहे, की ती रिएक्शन रिएक्टंट साईडला जाते, ती रिएक्शन प्रोडक्ट साईडला जाते, हे जर आपल्याला आयडेंटिफाय करायचे असेल तर त्याच्यासाठी इक्विलिब्रियम कॉन्स्टंट के ची व्हॅल्यू आपल्याला माहिती असणं खूप गरजेचं आहे. आणि म्हणून के ची किंमत जर माहिती असेल तर आपल्याला दिसून येईल की तिथं रिएक्शन प्रोसीड होते की नाही, कारण रिएक्शन प्रोसीड झाल्यानंतरच आपल्याला इलेक्ट्रिकल एनर्जी जी आहे ती त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळणार. आणि देअरफॉर द स्टँडर्ड पोटेन्शियल आपल्याला इक्विलिब्रियम कॉन्स्टंट के शी या ठिकाणी कोरिलेट करायचं आहे. आता थोड्या वेळापूर्वी पाहिलं आपण की दॅट इज अ रिलेशन बिटवीन डेल्टा जी अँड E0 सेल. व्हॉट इज दिस रिलेशन? दॅट इज डेल्टा G0 इज इक्वल टू मायनस NF E0 ऑफ पर्टिक्युलर सेल. हे रिलेशन आपल्याला माहिती आहे. According to the chemical thermodynamics, relation between delta G0 and equilibrium constant K is that is a delta G0 is equal to minus RT ln of K. हे रिलेशन आहे केमिकल थर्मोडायनामिक्स नुसार, आपण पाहिलेलं आहे केमिकल थर्मोडायनामिक्स चॅप्टर मध्ये. तर ह्या दोन्ही इक्वेशनला जर आपण कम्पेअर केलं तर इथं मी काय लिहू शकतो की दॅट इज द मायनस मायनस साइन जर आपण सपोज कॅन्सल केलं, सो वी कॅन राईट NF E0 ऑफ दॅट पर्टिक्युलर सेल इज इक्वल टू RT ln of K. And now here we have to be calculate for the E0 cell. Therefore E0 of particular cell is equal to, this go to this side, RT upon NF into ln of K. आणि ह्याप्रमाणे हे इक्वेशन आपल्याला मिळत आहे. Now here the ln म्हणजे log to the base E is changes to the log base to the 10 आणि log to the base 10 चेंज करताना आपल्याला 2.303 फॅक्टरने मल्टिप्लाय करावं लागतं. So therefore E0 of cell is equal to 2.303 याच्याने मल्टिप्लाय केला into RT upon NF into log of base to the 10 K. Okay, and now what is the value of K? Here K is equal to concentration of C raised to C into concentration of D raised to D upon concentration of A raised to A into concentration of B raised to B. ही जी किंमत आहे ही आपल्याला आयोनिक इक्विलिब्रियम चॅप्टर मध्ये आपण बघितलेली आहे. सो ही किंमत आहे आणि दिस इज द रिलेशन बिटवीन द पोटेन्शियल ऑफ सेल E0 सेल अँड द इक्विलिब्रियम कॉन्स्टंट K याच्यामधलं ते रिलेशन हे डिफाईन केलेलं आहे. आणि दिस रिलेशन वी हॅव टू बी यूज हिअर. पण आता याच्यामध्ये परत दुसरी गोष्ट अशी की फॉर द 25 डिग्री सेल्सिअस फॉर द स्टँडर्ड कंडिशन आपण जर घेतलं, सो ऍट द 25 डिग्री सेल्सिअस मी काय म्हणू शकतो, at the 25 degree Celsius or under the standard condition, the value of R, which is the gas constant, R ची जी किंमत आहे is equal to 8.312 जूल पर केल्विन पर मोल. ही किंमत होऊन जाते. and the value of temperature is equal to 25 degree Celsius or the 298 Kelvin. त्याच्यानंतर the NF जी किंमत आहे that is a number of moles and in this is the Faraday. So the Faraday म्हणजे काय, that is a Faraday is equal to 96500 कुलम पर मोल ऑफ इलेक्ट्रॉन. कालच्याच लेक्चर मध्ये आपण बघितलं पर मोल ऑफ इलेक्ट्रॉन. तर ह्या ज्या किमती या सर्व स्टँडर्ड कंडिशनला आहेत, म्हणजे R, T आणि F यांच्या जर किमती या सर्व पुटअप करून कॅल्क्युलेशन केलं तर E0 सेलची किंमत ही होऊन जाते. दॅट इज द E0 सेल इज इक्वल टू व्हॉट वी गेट द 0.0592 अपॉन N इंटू लॉग टू द बेस 10 K. आणि हे जे इक्वेशन आहे हे डायरेक्टली आपण इम्प्लाय करू शकतो बाय जर त्या पर्टिक्युलर सेलचा नंबर ऑफ मोल्स जर आपण कॅल्क्युलेट केला आणि जर के ची कॅल्क्युलेट केली असेल तर त्या पर्टिक्युलर इलेक्ट्रोड पोटेन्शियलची सेलचे जो स्टँडर्ड पोटेन्शियल ऑफ द सेल आहे तो आपण त्या ठिकाणी कॅल्क्युलेट करू शकतो. सो इन दिस वे दिस इज द वन ऑफ द थर्मोडायनामिक्स ऑफ द गॅल्व्हॅनिक सेल, ज्याच्यात आपण बघितलं की इलेक्ट्रिकल वर्क अँड इक्विलिब्रियम कॉन्स्टंट अँड द गिब्स एनर्जी रिलेशन. ओके, थँक्यू.